हाय, मी डायटिशियन अनघा. आज मी सांगणार आहे वेट लॉसबद्दल. कारण आपल्याकडे डायटिशियन आणि वेट लॉस या दोनच गोष्टींचा संबंध आहे. याच्या व्यतिरिक्त डायटिशियन कुठे, कधी, कशासाठी असते, हे खूप साऱ्या लोकांना माहिती नाही आहे. खरं तर डाएट ही कन्सेप्टच आत्ता रुजायला लागली आहे आपल्या कल्चरमध्ये. पण मग वेट लॉस करायचा म्हणजे डाएट करायचं, असं काही असतं का? किंवा मी कुठेही गेले किंवा व्हॉट्सॲपवर, फेसबुकवर, माझ्या घरातली मंडळी, बाहेरची मंडळी, सगळे मला फक्त एकच विचारतात, "मॅडम वेट लॉसबद्दल काहीतरी सांगा ना. वेट लॉसची एखादी टिप सांगा. काय करू म्हणजे माझा वेट लॉस होईल?" तर तुम्ही वर्षानुवर्ष काही ना काही खाताय, त्यावेळेला एवढं वजन वाढलंय, ते तुमचं 4-5 दिवसात किंवा या 4-5 टिप्सने जाणार आहे का? नाही. तुम्ही फॉलो करतात, की रोज लिंबू पाणी पितोय मी, माझं वजन कमी होत नाही. मी 4 आठवडे हे व्हॉट्सॲपवर, यूट्यूबवर खूप सारे व्हिडिओ येतात की आप 4 दिन ये लो, आप 5 दिन वो लो, आपका पेट का चरबी घट जाएगा, कम हो जाएगा. असं काही नसतं. आपल्याकडे वेट लॉस म्हणजे ट्रेंड आहे सध्या. म्हणजे मी म्हणेल की 90% पॉप्युलेशनला वजन कमी करायचं आहे सध्याच्या घडीला. कसं? तर विथ Google टिप्स. आणि तुम्ही मला विचारता की वेट लॉससाठी काहीतरी सांगा. मी काय सांगू तुम्हाला? तुम्ही फ्राईड खाऊ नका, तुम्ही तेलकट तळलेले पदार्थ खाऊ नका, गोड खाऊ नका, बाहेरचं खाऊ नका, मिठाई खाऊ नका, चॉकलेट खाऊ नका. याच्या व्यतिरिक्त मी काय सांगणार तुम्हाला ॲज अ Google टिप? मी पण तुम्हाला टिप्सच देणार की हे खाऊ नकोस, तुझं वजन कमी होणार नाही. पण असं नसतं. ज्यावेळेला मी वेट लॉसचे काउन्सिलिंग घेतो, कन्सल्टेशन्स करवतो, तर काउन्सिलिंग इज मोर इम्पॉर्टंट फॉर वेट लॉस. खूप सारे प्रॉब्लेम्स आणि खूप साऱ्या अडचणी असतात, ज्या लोकांची वजनं वाढतात ना त्यांच्याकडे. आणि त्यांचं जी मूळ रूट कॉज आहे ना, म्हणजे महत्त्वाचा मुद्द्याला आम्ही फाइंड आउट करायचा प्रयत्न करतो, की याचं एक्झॅक्टली चुकतंय कुठे? की कशामुळे याचा वेट लॉस होत नाही आहे? आपल्याकडे सध्या एक स्पेसिफिक ट्रेंड चालू आहे, की आपण ना आजकाल पोट भरण्यासाठी जेवत नाही. आपण मन भरण्यासाठी जेवतो. म्हणजे आपल्याला खूप आनंद झाला असेल ना, पार्टी करायची. आपल्याकडे कोणाचा वाढदिवस आहे, पार्टी करायची. पार्टी करायची म्हणजे काय? तर काहीतरी जाऊन काहीतरी भन्नाट काहीतरी खायचं. तुम्ही हॉटेलला जा, तुम्ही घरी बनवा. आजकाल घरी पण बनवतात. सगळं काही बनवतात घरी. पण तुम्हाला बोर होतंय, तुम्हाला स्ट्रेस झालाय, तुम्हाला दुःख झालंय, तरी पण तुम्ही खातातच की. म्हणजे खाणं हीच एक गोष्ट सध्या एकदम जोरात चालते, की काहीही खायचं, केव्हाही, काय म्हणतात ना, प्रत्येक प्रसंगाला आपण खात असतो. पण ह्या गोष्टीमुळे तुम्हाला किती त्रास होतोय, की त्या गोष्टीमुळे तुमचं वजन वाढतंय का? हे तुम्ही बघतच नाही. माझ्याकडे खूप यंग जनरेशनचे काही पेशंट्स किंवा म्हणजे क्लायंट्स येतात, मी तुम्हाला सांगेल. मैडम 5 दिन का डाइट देना, वीकेंड को तो हम कुछ भी खाते हैं, वीकेंड को हम बाहर ही खाते हैं. बाहर पण खात नसतील तरी वीकेंडला त्यांच्याकडे व्हरायटी मील असतं. म्हणजे वीकेंड दे डोंट रिस्ट्रिक्ट देमसेल्फ ऑन वीकेंड. वीकेंडला ते खाणार म्हणजे खाणार असं. ऐसा कुछ बताओ की मैं 5 दिन फॉलो करूँ, 2 दिन मैं कुछ नहीं फॉलो करूँगा, 2 दिन मेरा चीट मील रहेगा. चीट मील काय आहे? असं. माझं म्हणणं काय आहे, तुम्ही सगळं खा. पण तुम्हाला 2 टर्म्स समजल्या पाहिजे. अव्हॉइड अँड रिस्ट्रिक्शन्स. अव्हॉइड अँड रिस्ट्रिक्शन म्हणजे तुम्हाला कुठली गोष्ट टाळायची आहे हे तुम्हाला समजलं पाहिजे, आणि रिस्ट्रिक्शन म्हणजे तुम्हाला कुठली गोष्ट किती खायची आहे हे तुम्हाला समजलं पाहिजे. तर ह्या 2 गोष्टी असतील तर तुम्ही दर वीकेंडला खाऊ शकता. तुम्ही बाहेर जाऊन खाऊ शकतात. माझ्याकडे खूप सारे यंग पेशंट्स येतात ज्यांना स्वतःला जेवण वगैरे बनवता येत नाही. जे कंपल्सरी कॅन्टीन फूडवर असतात, ज्यांना स्वतःच्या हाताने खूप साऱ्या गोष्टी बनवता येत नाही. पीजी म्हणून राहतात. असे खूप सारे मुलं-मुली येतात. तर मला त्यांना बाहेरच्याच जेवणावर त्यांचं वजन कमी करून द्यायला लागतं. पण मला त्यांना शिकवायला लागतं, की "अभी ये खाया है, तो कितना खाना है? कौन-सी कॅन्टीन में खा रहे हो?" मी लिटरली त्यांचे कॅन्टीनचे मेनू कार्ड त्यांना फोटो काढून मागवते आणि त्यांना विचारायला सांगते, की "त्या गाडीवरच्या माणसाला विचार बाबा, की तू काय-काय घालतोय? हे घालायला सांग, ते घालायला सांग." आणि त्यानंतर त्यांचे वेट लॉस होतात. तर वेट लॉस इज अ लर्निंग प्रोसेस. तुम्ही जे काही खाताय, कसं खाताय, कुठल्या पद्धतीने खाताय, किती खाताय, याच्यावर ते डिपेंड करतं. प्लस खूप सारे कॉम्प्लिकेशन्स असतात. लोकांना फायनान्शियल स्ट्रेस आहेत, इकॉनॉमिकल त्यांचे पर्सनल स्ट्रेस आहेत. तर ह्या स्ट्रेसमधून त्यांच्या शरीरावर काही प्रॉब्लेम होत आहेत का? तर हे बघितल्यानंतरच मी त्यांना वेट लॉसचा डाएट प्लॅन देऊ शकते. म्हणजे तुम्हाला एक सिंपल उदाहरण सांगते. माझ्याकडे एक जनरल पॉप्युलेशन आहे ना, आय-टी आणि सॉफ्टवेअरवाले खूप असतात वेट लॉससाठी. तर ते त्यांचं कसं असतं, 2:30-3 वाजता त्यांचं जेवण होतं. इवन मेडिकोज, हे जे डॉक्टर्स, आर-एम-ओज वगैरे असतात ना, म्हणजे आता मी त्यांच्यासोबत त्या फील्डमध्ये काम करतो, त्यामुळे मला माहिती आहे. 2:30-3 वाजल्याशिवाय यांना जेवायला भेटत नाही. ते पूर्ण वेळ बिझीच असतात.
तर हे IT वाले मेडिकोज हे 2:30-3 वाजता जेवतात. 2:30-3 वाजता जेवतात आणि जनरल पॉप्युलेशनचा डब्बा कसा असतो माहिती आहे? बरं ठीक आहे, ते 2:30-3 वाजता जेवतात आणि नंतर संध्याकाळी 6:30-7ला त्यांना चहासोबत त्यांना वडा, समोसा, पॅटीस, कचोरी हे खाण्याचा क्रेविंग सुरू सुरू होतं आणि मग ते मागवलं जातं आणि मग ते खाल्लं जातं. मग दिवसभर तुम्ही जे काही होममेड फूड खातात दॅट ॲब्सोल्युटली फाईन. पण तुम्ही संध्याकाळी जे काही खाता ना, त्याच्याने तुमचं वजन वाढतं. म्हणजे तिथे कुठे काहीतरी बिघडतं. पण मग का बिघडतं आहे हे? तुम्हाला संध्याकाळी तुम्हाला डाळ-भात खावासा वाटत नाही का? तुम्हाला संध्याकाळी इडली सांबार मागवावासा वाटत नाही का? तुम्हाला संध्याकाळी समोसा, कचोरीचंच क्रेविंग का होतं? तर तुम्ही सगळ्यांनी एकदा ऑब्झर्व्ह करा, की तुम्ही दुपारच्या जेवणात डब्यात काय आणलं आहे? जे म्हणते ना मी 90% पॉप्युलेशन आपल्याकडचं डब्यामध्ये 2 किंवा 3 चपाती आणि एक वाटीभर भाजी नेतो. प्रोटीन्स नसतात कुठे. खूप सिन्सिअर असेल ना, तो सांगेल मी सलाड पण आणतो मॅडम, मी काकडी, गाजर माझ्या टिफिनमध्ये नेतो. पण तिथे तुम्ही डाळ नेत नाही तुमच्या दुपारच्या जेवणात, डब्यामध्ये. ठीक आहे, तुम्हाला डाळ नाही जमत, तर तुम्ही एखादं दह्याचं पॅकेट, आजकाल सगळ्या कॅन्टीन्सला दह्याचे पॅकेट्स मिळतात. तर ते तुम्ही घेऊन बघा. तुम्ही ट्राय करून बघा, की तुम्ही जर लंचला थोडंसं हाय प्रोटीन डाएट घेतलं ना, तर संध्याकाळी जो तुमचा प्रवास असतो ना टुवर्ड्स कचोरी अँड समोसा, तो खूप कमी होईल. तर ह्या ज्या छोट्या-छोट्या गोष्टी आहेत ना, ह्या खूप मॅटर करतात. आणि आम्ही वेट लॉस काउन्सिलिंग करतो, म्हणजे आम्ही त्यावेळेला तुम्हाला गाईड करतो, की तुमचं एक्झॅक्टली कुठे चुकतंय. म्हणजे खूप जो वेट लॉस करायला माझ्याकडे येतो ना, तो लिटरली खूप सगळं काही करून झालेला असतो आणि त्याच्याकडून होत नसतं. मग त्याला कुठेतरी असं वाटतं मी राईस बंद करून देतो. मग मी नॉनव्हेज खात नाही मॅडम. असं नसतं, की तुम्ही नॉनव्हेज खाल्लं, भात बंद केला म्हणून तुमचं वजन कमी होणार आहे. नाही. माझ्याकडे रिसेंटली एक पेशंट होता, डायबिटिक आहे. आत्ता सध्या कोविडमुळे खूप सारे इश्यूज चाललेले आहेत. खूप स्ट्रेस आहे लोकांवर. तर त्याचे शुगर लेवल्स अचानक खूप वाढल्या होत्या. आणि आपलं ॲज युजुअल Google त्याने भात बंद केला, चपाती बंद केली. कंपल्सरी तो बेसनचा आपला मूग डाळ चिल्ला, बेसनचा डोसा, किनोवा, ज्वारी ह्या सगळ्या गोष्टी खात होता. मी आणि मूळ कसं तुम्हाला सांगते, तो साऊथ इंडियन होता. तुम्ही सांगा साऊथ इंडियनचा भात बंद केला, तर त्याच्या जीवाला किती त्रास होणार? मी त्याच्या डाएट प्लॅनमध्ये पहिले त्याचा राईस, त्याचा डोसा आणि त्याची सकाळची इडली स्टार्ट केली. त्याचं म्हणजे ऑलरेडी तुमच्या लाईफमध्ये खूप सारा स्ट्रेस चालू आहे, अप्स अँड डाऊन्स चालू आहेत आणि मग तुम्हाला जर तो स्ट्रेस मॅनेज होत नाही आहे, त्यात मी तुमच्या जेवणावर इतके सारे कंट्रोल्स आणि निर्बंध आणले, की तुम्ही हे नाही खायचं, तुम्ही ते नाही खायचं. कसं शक्य आहे? ह्या सगळ्या गोष्टींसोबत तुम्हाला वेट लॉस करता आला पाहिजे, तुमच्या शुगर मेंटेन करता आल्या पाहिजे, तुमचं कोलेस्ट्रॉल मेंटेन करता आलं पाहिजे. यासाठी डायटिशियनची गरज पडते. तर नुसतं Google टिप्स देऊन वेट लॉस होत नाही. तुमचं पूर्ण अंडरस्टँडिंग घ्यायला लागतं आम्हाला. तुम्ही एक्झॅक्टली काय करताय, काय खाताय, कधी, का, कशामुळे तुम्ही एखादी गोष्ट जास्त खाता, ह्या सगळ्या गोष्टींची मला माहिती घ्यायला लागते. त्यानंतर मी तुम्हाला एक-एक गोष्ट शिकवते. तर वेट लॉस, डाएट हे असं प्रिस्क्राईब करता येत नाही. इट्स अ लर्निंग प्रोसेस. तुम्हाला शिकायला लागतं, की तुमच्या शरीराला कसली, कधी, कुठे, केव्हा, काय गरज आहे. तर वेट लॉससाठी मी कधीच तुम्हाला माझ्याकडून अशा काही खूप टिप्स आणि Google टिप्स वगैरे मिळणार नाही. तुम्हाला वेट लॉस करायचा असेल तर तुम्हाला माझ्याशी बोलायला लागेल. तुमचा वेळ द्यायला लागेल मला आणि त्यानंतर मग मी तुम्हाला गाईड करेल, की तुम्ही वेट लॉससाठी एक्झॅक्टली काय करायला पाहिजे आहे. थँक यू.